नमस्कार. आज आपण बनवणार आहोत श्रावण स्पेशल उपवासाचा ढोकळा. त्यासाठी लागणारे साहित्य: 250 ग्रॅम वरी, 200 ग्रॅम साबुदाणा, 1 कप दही, 1 मोठा चमचा बेकिंग पावडर, बारीक ठेचलेली मिरची, कोथिंबीर, मीठ, लाल मिरची पावडर आणि जिरं. पहिला आपण वरी आणि साबुदाणा मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे. आता आपण वरी आणि साबुदाणा मिक्सरला करून घेतोय बारीक. ते आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यात मीठ घालूया थोडं चवीप्रमाणे. ठेचलेली मिरची घालायची. दही घालूया. आणि चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी घालूया. लागेल तसं पाणी यात घालायचंय. जास्त पण पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ झालं की मग ढोकळा नीट फुलत नाही. आता याच्यात बेकिंग पावडर घालायची. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात 2 टेबलस्पून तेल घालायचंय. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे झाकून ठेवायचं आहे. 35 ते 40 मिनिट ठेवायचं आहे हे फर्मेंट करायला. 40
40-45 मिनिटं झालेली आहेत. आता बघूया आपण. मस्त पीठ भिजले आपले हे. तर बघू शकता तुम्ही छान बॅटर झाले. आता आपण ते टीन मध्ये काढून घेऊया. आता हे भांडं आपण घेतलेलं आहे, त्याला आपण ब्रशिंग करून घेऊया तेलाने. म्हणजे याला नंतर ते चिकटणार नाही ढोकळा. आता मी याच्यावर लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. आता आपण हे बॅटर ओतूया ह्याच्यात. मिश्रण आता ओतून झालेलं आहे. आता याला आपण असं थोडं टॅप करूया, जेणेकरून ह्याच्यातले लम्प्स जातील आणि ढोकळा छान फुगेल. आता आपण हे स्टीम करून घेऊया. इथं पाणी मी गरम करून घेतलंय, त्याच्यात एक स्टँड ठेवलंय आणि याच्यात या पाण्यात मी लिंबाचा रस थोडा टाकलेला, जेणेकरून ॲल्युमिनियमचं भांडं गरम पाण्याने काळपट होणार नाही. आता आपण हे स्टीम करून घेऊया. एक 30 मिनिटं ठेवायचं आहे हे झाकून. आता हा आपला ढोकळा तयार झालाय, मस्त फुललाय. याच्यात आपण स्लाइस करून घेऊया. आता आपण याच्यावर साखरेचं पाणी ओतून घेऊया. आता आपण जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी देऊया. अशा प्रकारे आपला श्रावण स्पेशल उपवासाचा ढोकळा तयार आहे.